गावल्यानो नमस्कार. गणपती गेलो हा. गणपती काल विसर्जन झालं रात्री आणि आज गणपतीचा 12वा दिवस हा. गो ऐक गो गो भेंगऱ्या ऐक वाईट व्हिडिओ करतोय मी आपलं जेवणाचं. आणि गो वाईट थांबतं तू काय घाय लागली आहे ती वाईट थांब. हां तर आज गणपतीचा 12वा दिवस हा. म्हणजे आता गणपती विसर्जन झाले. आज रविवार हा. आणि सागऱ्याने मासे आणल्यानी काय नाही आडू मी बघून इलंय घराकडे. आणि या मासे सोडून आता चिकनाक थांबलेला चिकन खाऊक थांबलेला चिकन खाऊक थांबलेला चिकन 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 साठी इलेला आहे बघा. हे बघ चिकनची आमच्याकडे तयारी कशी झालेली आहे ती बघा. हे बघा चिकन साठी माणूस बघा कसे येतात खडेसून गडग्या वेडग्यावरून उड्या मारून येतात. चिकनची तयारी आमच्याकडे ओके मध्ये झालेला असा. ह्याच्यात काही ह्याच्यात आहे ना. हे बघा कोंबडा शिकता ते भात असा. आणि हे बघा वाट बघिता केव्हा जातात केव्हा एकदा जात आहे बो या बो सोडणार नाही. तर मंडळी पण आमची जमलेली आहे. मंडळी जमली सारी चिकनची वाट बघती. तर आम्ही आता थोड्या जैतलो आणि जवळजवळ नाही म्हटलं तरी मी तर खाल्लं येताना मुंबईतून येताना. तर तुम्ही बघलात मी खाल्लंय. आणि आमच्यासाठी म्हणजे घरातल्यांसाठी किंवा सोनू सागरो अनन्या ह्यांच्यासाठी या गणपती गेल्यानंतर पहिलं आम्ही नॉनव्हेज खातलो. आज जेताना पण आपण व्हिडिओ करूया. मंडळी आता जेव बसलेले आहोत. आणि बघा अनन्या आहे बघ. हां सगळ्यात आधी सुरुवातीत तयार असलेला ह्यात सोनू. हां गडग्यावर सोडी मारून येलो पण येलो. सागरो कांद्याची सोय करता ताटात काप मरे. ए ताटात काप ताटात धराने काप. पाणी नसल्यावर काय घेतलं असता. मीच घेतलेलं भाकरीचं पाणी दिलं त्याला. अनन्या आता परत काय मागा नको. गणपती झाल्यावर आपली पहिली पार्टी आहे. पार्टीत आदू नाही असा रितलो नाही असा. बाकीचे सगळे कामात असल्यामुळे कोणाक काय आमंत्रण नाही. रात्री आमची जंगी पार्टी आहे. काय माहिती पार्टी अभी चालू आहे. अनन्या उठून पळाला. सागरो अजून हा. सोनू आउट झालो. मला अजून चालू आहे. साफ करून टाकलं. जयराला साहेबांच्या सोमता अंगारीला. नको झोपू दे त्याला. बरं झालेलं चिकन आवडलं की नाही. इकडे बघ आवडलं. म्हणजे अंगार जोरदार इलेला साहेबांनी डायरेक्ट गुटली गेल्यानी. सागरो गेलो घराकडे. अशी आमची आजची दुपारची चिकन पार्टी झालेली असा. आता बघूया संध्याकाळचा काय प्लॅन बनता. पार्टीचा विचार असा पण बघूया. आता तरी पोट आमचा मस्तपैकी भरला. एक नंबर उत्कृष्ट चिकन झालेला. 2 किलो चिकनातला जवळजवळ 1.5 ते 2.25 किलो चिकन आम्ही 1 2 3 4 5 माणसांनी खाला. मस्त एकदम टकाटक मालवणी चिकन एक नंबर.